नमस्कार, अतिशय मनापासून स्वागत आहे आपलं युवे मराठीमध्ये। सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहील, अपडेट येत राहील। आजचा आपला विषय आहे इंट्राडेमध्ये स्टॉप लॉस किती लावायचा। आता हा स्टॉप लॉस फक्त एका स्क्रिप्टसाठी नाही आहे, तुम्ही निफ्टी करत असाल, बँक निफ्टी करत असाल, शेअर्स घेत असाल, कमोडिटी करत असाल किंवा इतर कुठलाही तुम्ही ट्रेड करत असाल, त्या ट्रेडसाठी इंट्राडे मध्ये स्टॉप लॉस किती लावायचा आणि कसं लावायचा हे मी या व्हिडिओत सांगणार आहे। बऱ्याचदा काय होतं की स्टॉप लॉस हिट होतो, आणि स्टॉप लॉस हिट का होतो तर आपल्याला त्यामागे माहिती नसते, बरोबर ना? आणि मग जेव्हा माहिती नसते तर मग माहिती कशी करून घ्यायची, तर मग या व्हिडिओत अतिशय सोप्या पद्धतीने विथ द हेल्प ऑफ इंडिकेटर एक इंडिकेटर सांगणार आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही स्टॉप लॉस काढू शकता, स्टॉप लॉस लावू शकता कुठल्याही ट्रेडसाठी। ओके, ऑप्शन असू द्या, फ्युचर असू द्या, काही अडचण येणार नाही। तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका। तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे, अडचण येत असेल, तर हा माझा क्रमांक आहे, या क्रमांकावर जर तुम्ही व्हॉट्सअप करत असाल तर मी एक लिंक पाठवल, त्या लिंकला तुम्ही लॉग इन करा, सबस्क्राईब करा, कारण की ती फ्री आहे, आणि त्यानंतर तुमच्या ईमेलवर 20 दिवसापर्यंत शेअर मार्केटचे मॅसेज येत जातील। आमच्याकडे जर तुम्ही डीमॅट अकाउंट उघडत असाल, अपस्टॉकचं असू द्या, झिरोदाचं असू द्या किंवा बाकीचं कुठलं असू द्या, तुम्हाला माझ्याकडनं 5 ई बुक मिळेल। 5 ई बुकमध्ये इन्क्लुडेड आहे लिस्ट ऑफ कंपनी, ज्यात जवळपास 1800 कंपन्यांची नावं आहे, सोबतच 3 फंडामेंटल अनालिसिस केलेले सेक्टर आहे, मागच्या 5 वर्षाचा अनालिसिस आहे, त्यात नंतर ऑप्शन चेन अनालिसिस। हा कोर्स तुम्हाला फक्त आणि फक्त 10 रुपयात मिळणार आहे, आणि ऑप्शन चेन अनालिसिस कोर्स कशासाठी, निफ्टी आणि बँक निफ्टीसाठी, सोबतच ट्रेनिंग व्हिडिओ पण मी मोफत देणार आहे। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या अकाउंटची लिंक आहे, तुम्ही तिथे जाऊन अकाउंट ओपन करू शकता। तुम्हाला अकाउंट नाही ओपन करायचं, ज्यांचं ओपन नाही त्यांना ओपन करायचं सांगा, किंवा त्यांना ही लिंक पाठवा, जेणेकरून त्यांना या गोष्टी फ्री मिळेल आणि इझिली अवेलेबल होतील। व्हिडिओच्या खाली काही पुस्तके दिलेले, इंट्राडेचे पुस्तक आहे, बेसिकचे पुस्तक आहे, शेअर मार्केटचे पुस्तक आहे, तुम्ही मराठीतून आहे शिवाय तुम्ही ते तिथून घेऊ शकता। स्टॉक मार्केट 7 इंस्टाग्रामवर आम्ही आहोत, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन दाबा, लाईक आणि शेअर करा। तर वेळ न दवडता चला जाऊया आपण ट्रेडिंग प्लॅटफॉर्म कडे आणि बघून घेऊया की स्टॉप लॉस लावायचा तरी कसा। आपण तिथे स्क्रिप्ट पण बघणार आहोत, म्हणजे शेअर, नंतर निफ्टी पण बघणार आहोत आणि बँक निफ्टी पण बघणार आहोत। आपण सध्या आलेलो आहोत झिरोदाच्या ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर। तुम्ही जर ट्रेडिंग करत असाल, इंटेन्सिव्हली ट्रेडिंग करत असाल, जास्तीत जास्त ट्रेडिंग करत असाल, तर तुमच्यासाठी अपस्टॉक आणि झिरोदा हे दोन चांगले पर्याय होऊ शकतात। अपस्टॉकमध्ये सध्या फ्रीची ऑफर चालू आहे, ज्यात तुम्हाला जवळपास 2000 रुपयाचा फायदा होणार आहे, आणि माझ्याकडनं काही बुक्स वगैरे त्याचा पण फायदा मिळणार आहे। तर मी सध्या आलेलो आहे या ठिकाणी, SBI चा चार्ट दिसतोय, SBI माऊसकडे लक्ष द्या, बरोबर। SBI चा चार्ट आहे, टाइम फ्रेम ठेवलेली आहे मी 15 मिनिटाची, मी तिला चेंज पण करू शकतो, परंतु आपला विषय काय आहे, आपला विषय आहे की इंट्राडे साठी, आणि इंट्राडे साठी 15 मिनिटं ते 5 मिनिटं ही जी टाइम फ्रेम आहे ती आयडियल, एकदम चांगली, व्यवस्थित, आदर्शित कन्सिडर केल्या जाते, कारण की त्यामध्ये आपल्याला समजतंय की 15 मिनिटं इन नेक्स्ट 15 मिनिट, पुढच्या 15 मिनिटात काय होऊ शकतं, बरोबर। तर आता काय करायचंय, तुम्ही मोबाईल वापरत असाल तर तुमच्या इथे इंडिकेटर लावण्यासाठी FX स्टडीजच्या जागी FX असं दिसत असतं, अपस्टॉकचं असू द्या, झिरोदाचं असू द्या, त्या ठिकाणी FX असंच दिसणार किंवा इंडिकेटर म्हणून डायरेक्टली येणार। तर मग यासाठी काय करायचंय, तुम्हाला जायचं स्टडीजवर, ओके। या ठिकाणी किंमत दिसते आजची 195.50, बरोबर, आणि रेड कॅन्डल पडणाऱ्या गोष्टींसाठी, ग्रीन कॅन्डल चढणाऱ्या किमतीसाठी, रेड कॅन्डल पडणाऱ्या किमतीसाठी। आता तुम्हाला एक बेसिक प्रश्न, इंडिकेटर लावण्या अगोदर जर मार्केट पडत असेल मग तुम्ही काय करणार, शॉर्ट करणार, बरोबर ना? आणि शॉर्ट करणार त्यावेळेस काय होणार, स्टॉप लॉस तुमचा वरती येणार। लक्षपूर्वक ऐका, ज्यावेळेस मार्केट पडतंय त्यावेळेस तुम्ही स्टॉप आणि तुम्ही सेल करताय, बरोबर ना?
असं कन्सिडर केलं जातं, यात तुम्हाला मार्केट पडतंय हे पण माहिती आहे किंवा मार्केटची दिशा माहिती आहे आणि त्यानुसारच तुम्ही ट्रेड करताय आणि त्याच्यानंतर स्टॉप लॉस लावताय. मार्केट जेव्हा चढतंय, त्यावेळेस तुम्ही स्टॉप लॉस खालच्या साईडला लावणार. मार्केट जेव्हा पडतंय आणि तुम्ही सेल करताय, मार्केट वरच्या साईडला तुम्ही स्टॉप लॉस लावणार. आता तो लावायचा कसा? तर स्टडीज किंवा इंडिकेटर मध्ये जायचं आणि इथे टाईप करायचं ATR. या ठिकाणी दोन गोष्टी आलेल्या आहेत, ATR बँड्स आणि ATR ट्रेलिंग स्टॉप्स. तर ATR ट्रेलिंग स्टॉप तुम्हाला निवडायचा आहे. ओके, हे कशासाठी आहे? आता ATR चा फुल फॉर्म काय? ATR चा फुल फॉर्म आहे एवरेज ट्रू रेंज. ओके, एवरेज ट्रू रेंज म्हणजे काय? की ही मार्केट मधली वॉलेटिलिटी मेजर करण्यासाठीची एक रेंज आहे. ओके, म्हणजे मार्केट वोलाटाईल कसं होऊ शकतं, कुठपर्यंत होऊ शकतं, याची ती माहिती देत असते ATR फक्त, एवरेज ट्रू रेंज. आता तुम्हाला ते माहिती नसेल तर एवरेज ट्रू रेंज या ठिकाणी आलंय. ओके, याचंच ते वॉलेटिलिटी मेजर करून एक स्टॉप लॉस कसा काढायचा, तर तो याने ATR ट्रेलिंग स्टॉप्स क्लिक करतोय. क्लिक केल्यावर माझ्या समोर काय आलंय या ठिकाणी बघा, जिथे मी हँडचं चिन्ह दिसतंय, हाताचं चिन्ह दिसतंय, जिथे जिथे मी माझा माउस नेतोय त्या ठिकाणी ते हायलाइट होतोय. बरोबर, जसं की मी सांगितलंय, मार्केट जेव्हा वरती जात आहे, ओके, त्यावेळेस तुम्ही बाय कराल आणि स्टॉप लॉस तुमचा खालचा असेल. या ठिकाणी चेक करू शकता ही कॅन्डल वरती जाते किंवा मार्केट वरती जात आहे, याचा स्टॉप लॉस इथे डिस्प्ले होतोय. स्टॉप लॉस किती आहे? 197.72, 197.74. ओके, या ठिकाणी वरती जात आहे मार्केट. दुसरी गोष्ट, मार्केट इथून खाली पडायला सुरुवात होते. ओके, आणि हे जे इंडिकेटर आहे लगेच तुम्हाला इंडिकेट नाही करणार, कारण की काय, एक कॅन्डल ग्रीन बनते आणि दुसरी लगेच रेड बनते ना, तर मग मार्केट लगेच त्या ठिकाणी त्याची पोझिशन किंवा त्याचं डायरेक्शन चेंज नाही करू शकत. त्यासाठी या ठिकाणी हा जो ओपन झालेला आहे 15 मिनिटाची जी टाइम फ्रेम आहे त्यामध्ये सांगते की तुम्ही इथे जर बाय करत असाल किंवा या कॅन्डलला जर बाय करत असाल तर तुमचा स्टॉप लॉस असेल 197.72. इथे आडव्या लाईनला बघा, या आडव्या लाईनला दिसतंय तुम्हाला. ओके, आता या ठिकाणावरनं काय झालंय की मार्केट खाली पडायला सुरुवात झाली. दुसऱ्या कॅन्डलवर तुम्हाला या ठिकाणी पुढच्या साईडला तुम्हाला ट्रेलिंग स्टॉप लॉस उभा राहिलेला आहे. याचं म्हणणं काय आहे, याचं सांगणं काय आहे, आणि ही लाईन एक सारखी लाईन नाहीये. या ठिकाणी बघा, एक सारखी लाईन दिसते तुम्हाला. बरोबर, एक सारखी लाईन दिसते याचा अर्थ काय की हे कंटिन्युअसली वरती गेलेली लाईन आहे. सध्या 15 मिनिटाची टाइम फ्रेम आहे ना, आपण तिला 5 मिनिटाची करून घेऊया. ओके, 7 तारीख हे बघा, या ठिकाणी क्लिअर क्लिअर इंडिकेट होतंय. या 7 तारखेला जिथे की आपण मगाशी बघितलं, 7 तारखेला या ज्या 2 ते 3 कॅन्डल आहे या कंटिन्युअसली वरती गेलाय. ओके, त्याचा स्टॉप लॉस त्याच्या पुढे येईल. ओके, त्याचा स्टॉप लॉस त्याच्या पुढे येईल, म्हणजे ही एक ग्रीन कॅन्डल बनली आणि त्यानंतर तुमचा ATR चा स्टॉप लॉस बनला. हा ATR चा स्टॉप लॉस काय सांगतो, तुम्ही जर या कॅन्डलला बाय करत असाल तर तुमचा स्टॉप लॉस हा ठेवायला पाहिजे. हा म्हणजे किती, तुम्ही बाईंग कितीला कराल, बाईंग होती 200 ला आणि तुमचा स्टॉप लॉस आहे 199.13 च्या आसपास. किती? 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये. ओके, 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये बघून घ्या तुम्ही. ओके, हा इथे जी रेड लाईन दिसतेय ना मित्रांनो, ही जेव्हा पडतोय ना त्याच्यासाठीचा हा स्टॉप लॉस आहे, त्यामुळे इथे कन्फ्यूज होऊ नका. आता मार्केट पडतंय, मार्केट पडतंय हे या इंडिकेटरला कुठे समजलं? सर्वप्रथम इथे समजलं, कारण की रेड कॅन्डल आली. मग त्याने काय केलं, या ठिकाणी बघा स्टॉप लॉस रेंज देऊन टाकली आपल्याला. तुम्ही जर या कॅन्डलला बाय करत असाल, सेल करत असाल, तर तुम्हाला हा स्टॉप लॉस 201.60 हा स्टॉप लॉस ठेवायला पाहिजे. त्यानंतर पुन्हा रेड कॅन्डल आली, तुम्ही पुन्हा इथे सेल करत असाल तर तुम्हाला स्टॉप लॉस इथे इथे या ठिकाणी ठेवायला पाहिजे. याची तो रेंज तुम्हाला कंटिन्युअसली देतोय. ओके, आणि हा मार्केट इथनं खाली पडतंय कंटिन्युअसली. जसं जसं मार्केट खाली पडतंय तसं तसं हा जो स्टॉप लॉस आहे हा ट्रेलिंग स्टॉप लॉस आहे, हा खाली खाली होत जातोय. म्हणजे काय की तुम्ही सेल केलेलं आहे विथ CO सेल केलेलं आहे. ओके, कव्हर ऑर्डर, कव्हर ऑर्डर मध्ये महत्वाचं आहे की तुम्हाला स्टॉप लॉस टाकावा लागतो आणि तुम्ही जेव्हा स्टॉप लॉस टाकताय तेव्हा तो मॉडिफाईड पण करता येतो. तर तुम्ही जर मॉडिफाईड करत असाल तर हे इंडिकेटर तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. ओके, आता तुम्ही कंटिन्युअसली चेक करू शकता यावर, जिथे जिथे पडतोय ना इथे बघा, डाऊन ट्रेंड सुरू झालाय, डाऊन ट्रेंड सुरू झालाय आणि कंटिन्युअसली या ठिकाणी दिसते. मित्रांनो,
इथलचीच मी टाइम फ्रेम घेतोय, 15 मिनिटाची, 5 मिनिटाची टाइम फ्रेम, आणि 7 तारखेपासून मी घेतोय. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेताय का? एक स्टॉप लॉस, दुसरा स्टॉप लॉस, तिसरा स्टॉप लॉस, चौथा स्टॉप लॉस, पाचवा, सहावा, सातवा, आठवा आणि 9व्या स्टॉप लॉसला हा तुमचा स्टॉप लॉस हिट झालाय. आणि तो पण हिट का झालाय तर एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी मार्केट धड खाली पण जात नाहीये आणि धड वरती पण जात नाहीये. एवढं लक्षात आलं का? एक चॅनल ड्रॉ करतो त्याच्याद्वारे तुम्हाला लक्षात येईल की ओके, तर मी या ठिकाणी चॅनल ड्रॉ केलंय. जिथे तुमचा स्टॉप लॉस हिट झालेला आहे ती पार्ट कुठला आहे? तो पार्ट आहे साइडवेजचा पार्ट. मार्केट जेव्हा अपट्रेंड मध्ये असतं किंवा मार्केट जेव्हा डाऊन ट्रेंड मध्ये असतं, ओके, त्यावेळेस तुम्हाला कुठेही या इंडिकेटर मध्ये अडचण दिसणार नाही. चला आपण बॅक टेस्टिंग पण करून बघूया. बॅक टेस्टिंग मध्ये बघा, या ठिकाणी बघा, कंटिन्युअसली कंटिन्युअसली खाली मार्केट पडतं आणि तुमचा स्टॉप लॉस चेंज होतोय. तसंच पुन्हा इथे काय झालंय, दुसऱ्या दिवशी इथे गॅप अप ओपन झालाय. ओके, गॅप अप ओपन झालाय तर मग 5 मिनिटाला लगेच तुमचा स्टॉप लॉस ओपन झाला आणि मार्केट साइडवेज असून सुद्धा त्याने स्टॉप लॉस मॉडिफाईड करत तुम्हाला वरचा वरचा स्टॉप लॉस मॉडिफाईड करून दिलाय आणि तुमचा शेअर जो आहे तुमचा स्टॉप लॉस कुठे हिट झालेला नाहीये. आता हे तर झालं SBI. चला आपण निफ्टी ओपन करूया. निफ्टी जी जास्त होलाटाईल असते, निफ्टी 50, निफ्टी 50 ओपन केलेली आहे मी या ठिकाणी. चार्ट लोड होतोय. ओके, निफ्टी 50 चा चार्ट लोड होतोय. ओके, निफ्टी 50 हायली वोलाटाईल आहे. हा जो मागचा स्टॉप लॉस आहे हा स्टॉप लॉस या कॅन्डलसाठी आहे. आपला जो स्टॉप लॉस असणार आहे फ्रंटचा. आता इथे वरच्या साईडला स्टॉप लॉस आहे. वरच्या साईडला स्टॉप लॉस आहे याचा अर्थ काय? की मार्केट खाली जाण्याचे चान्सेस आहे. तुम्ही जर या ठिकाणी निफ्टीला सेल करत असाल किंवा पुट बाय करत असाल तर तुमचा या ठिकाणी स्टॉप लॉस असायला पाहिजे. ओके, फ्युचरमध्ये ट्रेडिंग करत असाल तर निफ्टीचा फ्युचरचा स्टॉप लॉस या ठिकाणी आहे. शिवाय या ठिकाणी बघा, या ठिकाणी काय झालेलं आहे की तुमचा ट्रेंड चेंज झालेला आहे. म्हणजे मार्केट खाली पडलं, त्याने बॉटम पकडला, त्यानंतर मार्केट वरती जाते, बरोबर. मग मार्केट वरती जाते त्यावेळेस काय झालेलं आहे की या ठिकाणी ग्रीन कॅन्डलला हा स्टॉप लॉस तयार झालेला आहे. ग्रीन कॅन्डलला तयार झालेला स्टॉप लॉस हा वरच्या साईडला तुम्हाला नेतोय. हा स्टॉप लॉस पण हिट झालेला नाहीये. सेम गोष्ट तुम्ही चेक करू शकता. मी थोडा झूम आउट केलेला आहे आणि या ठिकाणी प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मार्केट वरती जात आहे त्या त्या वेळेस हा स्टॉप लॉस ट्रेलिंग होतोय. आता इथे या ठिकाणी बघा, या ठिकाणी स्टॉप लॉस हिट झालेला आहे. हा खूप वरचा आहे, परंतु तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का? या ठिकाणी कुठल्याच परफेक्ट बॉडीने, बॉडी म्हणजे काय, ही कॅन्डलची ही ग्रीन फील्ड दिसते ना, ती बॉडी आहे. ते बॉडीने हिट नाही केलेला, तर एक वीकनी हिट केलेला आहे. असो जे पण असो, जिथे जिथे हिट झालेला दिसतोय ना तिथे जास्तीत जास्त टाइम वीकनी हिट झालेला आहे. म्हणजे आता हा वीक का बनतो? कारण की काही लोक असतात जे की बल्क मध्ये सेलिंग करता किंवा बाईंग करता. अशा वेळेस काय होतं की एक झटक्यात कॅन्डल वरती चालल्या जाते, एक झटक्यात प्राइस वरती चालल्या जाते ऍट दॅट मोमेंट साठी, आणि तुमचं स्टॉप लॉस हिट होऊन पुन्हा मार्केट खाली येतं. जसं की इथे झालेलं आहे, स्टॉप लॉस हिट झाला आणि पुन्हा मार्केट खाली झालं. तुम्हाला काही आठवत आहे का? तुम्हाला काही आठवत आहे का काय की मी विकल्यानंतरच किंवा माझा स्टॉप लॉस हिट करूनच मार्केट खाली गेलं, बरोबर ना? किंवा माझा स्टॉप हिट झाल्यानंतरच मार्केट वरती गेलं. तर ती ही कंडिशन आहे मित्रांनो, आणि हे तुम्हाला इझिली आयडेंटिफाय होऊ शकतं ATR ट्रेलिंग स्टॉप या इंडिकेटरनी. यात कुठलेही चेंजेस करायचे नाहीये. तुम्ही इंडिकेटर पिरियड 21 मल्टिप्लायर 3 एवढंच ठेवायचं आहे, डन करायचं आहे. यात कुठलीही अडचण येणार नाहीये. मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मला माझं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं तुम्हाला समजलेलं आहे की नाही? ओके, जर समजलेलं आहे तर हो समजलेलं आहे म्हणून कमेंट करा. जर नाही समजलं तर कुठे समजलं नाही ते कमेंट करा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांचे योग्य आणि व्यवस्थित उत्तर देऊ शकेन. जर समजलेलं असेल तर माझी वेबसाईट आहे, तिथे मी कोर्सेस घेतो, इंट्राडे साठी पण घेतो, डिलिव्हरी साठी पण घेतो, बँक निफ्टी साठी पण घेतो. तर ते तुम्ही जॉईन करू शकता. ऑनलाईन कोर्सेस आहे सर्व. अपेक्षा करतो व्हिडिओत बरीचशी तुम्हाला युजफुल माहिती मिळालेली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नसेल आवडली तर बिंदास डिसलाईक करा, परंतु डिसलाईक केल्यानंतर मला त्याचं कारण सांगा, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी इम्प्रूव्हमेंट करेल आणि तुमची जास्तीत जास्त मदत करू शकेल. धन्यवाद.
तुम्हाला डीमॅट अकाउंट उघडायचं असेल तर खालील लिंक वरनच उघडा, याच लिंक वरन उघडा, कारण की तुम्हाला 15 ऑगस्टच्या आज जर अकाउंट उघडत असाल तर यावर तुम्हाला 999 रुपयाचा कोर्स मोफत मिळणार आहे, डीमॅट अकाउंट पण मोफत मिळणार आहे, सोबतच मोफत मेंबरशिप पण मिळणार आहे जवळपास 1000 रुपयाची। फ्रीमध्ये डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट मिळणार आहे, सोबत माझ्याकडनं 5 ईबुक मिळणार आहे आणि पहिल्या 30 दिवसासाठी कुठलाच ब्रोकरेज नाही। या सगळ्या सुविधा पाहिजे असेल तर खालील लिंकवरनं आजच आपला अकाउंट ओपन करा।